नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। नॉनव्हेज प्रेमींसाठी आज आपण खास चिकन किंवा मटन सोबत आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजेच कोंबडी वडे कसे करायचे ते बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 4 वाट्या जाड तांदूळ घेतलेले आहेत। 1 वाटी गहू, 1 वाटी ज्वारी, 1 वाटी चण्याची डाळ, 1 वाटी उडदाची डाळ, 2 टेबलस्पून धने, 2 टीस्पून जिरं आणि 1 टीस्पून मेथीदाणे घेतलेले आहेत। गॅसवरती मी एक भांडं गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे। तर सर्वात अगोदर आपण त्याची भाजणी कशी तयार करायची ती बघून घेऊया। तर सर्वात अगोदर आपण तांदूळ यामध्ये काढून घेऊया आणि आपल्याला हे एकदम खरपूस भाजून नाही घ्यायचे, आपल्याला हाताला चटका लागेल इतपत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे। तर मीडियम गॅसवरती आपण हे भाजून घेऊया। तर इथे आपले तांदूळ भाजून झालेले आहेत, हाताला चटका सुद्धा लागतोय। आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया। तांदूळ काढून घेतलेले आहेत। आता आपण गहू भाजून घेऊया। हे सुद्धा आपल्याला अगदी हाताला चटका बसेल इतपत गरम करून घ्यायचे आहेत। गहू सुद्धा आपले भाजून झालेले आहेत, काढून घेऊया। आता आपण चण्याची डाळ भाजून घेणार आहोत। गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे। मीडियम गॅसवरतीच आपण सर्व धान्य भाजून घेणार आहोत। चणा डाळ सुद्धा आपली भाजून झालेली आहे, काढून घेऊया। आता आपण ज्वारी भाजून घेऊया। ज्वारी सुद्धा आपली भाजून झालेली आहे, काढून घेऊया। आता आपण उडदाची डाळ भाजून घेणार आहोत। उडदाची डाळ सुद्धा आपली भाजून झालेली आहे, काढून घेऊया। आता आपण धने आणि जिरं भाजून घेणार आहोत। कढई आपली गरमच आहे, त्यामुळे स्लो गॅसवर जरी आपण हे भाजून घेतलं तरी सुद्धा चालेल, कारण का जिरा आणि धने भाजायला जास्त वेळ नाही लागत। धने आणि जिरे सुद्धा आपले भाजून झालेले आहेत। तर गॅस बंद करून घेऊया आणि हे सुद्धा काढून घेऊया। इथे आपली कढई गरमच आहे, त्यामध्ये आपण मेथीदाणे भाजून घेणार आहोत। मेथीदाणे जास्त भाजले तर त्याचा कडवटपणा भाजणीला लागेल, त्यामुळे आपण हे गॅस बंद केल्यानंतरच भाजून घेणार आहोत। तर 2 मिनिटभर असे आपण हे यावरती परतून घेणार आहोत। कोंबडी वडेचे भाजणीचे सर्व धान्य इथे आपण भाजून घेतलेले आहेत। आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे गिरणीतून याचं पीठ दळून आणायचं आहे। तर हे दळताना तुम्ही जसं गव्हाचं पीठ असतं त्याच्यापेक्षा आपलं थोडंसं जाडसर आपल्याला हे दळून आणायचं आहे। जसं की आपलं भाकरीसाठीचं जे तांदळाचं पीठ आपण दळून आणतो त्याच प्रकारे आपल्याला हे दळून आणायचं आहे। कोंबडी वड्याची भाजणी मी गिरणीतून दळून आणलेली आहे आणि हे पीठ व्यवस्थित आपण चाळून सुद्धा घेतलेलं आहे। इथे आपलं चिकन सुद्धा रेडी आहे। या अगोदर मी आपल्या चॅनलवरती चिकनची रेसिपी दाखवलेली आहे, त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही ती बघू शकता। आता आपण वडे तयार करायला घेऊया। इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये 2 वाट्या आपण पीठ काढून घेऊया। आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरेची पूड आणि 1 चमचा खायचा सोडा असतो तो टाकून घ्यायचा आहे। चमच्याने आपण हे व्यवस्थित हलवून घेऊया। आता आपल्याला यामध्ये तेलाचं कडकडीत मोहन घालून घ्यायचं आहे। तर त्यासाठी मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, तर ते मी यावरती टाकून घेते।
तेल गरम आहे तर आपण चमच्याने हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया। तेल इथे आपण पिठाला व्यवस्थित हाताने असं चोळून घेणार आहोत। पिठाला इथे मी तेल व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे। हे बघा, या प्रकारे मूठ सुद्धा तयार होते, म्हणजे आपलं मोहन एकदम व्यवस्थित यामध्ये पडलेलं आहे। आता आपल्याला यामध्ये थंड पाणी न टाकता गरम पाणी टाकून घ्यायचं आहे। तर मी जवळपास 1 ते सव्वा वाटी गरम पाणी यामध्ये काढून घेते। आता आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊया। हे बघा, हे आता मिश्रण थोडंसं गरम आहे, तर 1 ते 2 मिनिटांसाठी आपण हे थंड करून घेऊया। त्यानंतर आपण हे मळून घेणार आहोत। आता आपण पीठ मळून घेऊया। हे बघा, आपण जेवढं पाणी टाकलेलं आहे तेवढ्या पाण्यामध्ये आपलं पीठ इथे मळून तयार होतंय। अजून आपल्याला पाणी टाकायची गरज लागत नाहीये। या प्रकारे आपण 1 ते 2 मिनिटांसाठी हे पीठ असंच मळून घेऊया। तर इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। आता आपण यावर झाकण ठेवून अर्धा तासासाठी हे बाजूला ठेवून घेणार आहोत। त्यानंतर आपण याचे वडे तयार करून घेणार आहोत। साधारणतः अर्धा तास झालेला आहे। इथे आपलं पीठ सुद्धा छान मुरलेलं आहे आणि हळद टाकल्याने पिठाला कलर सुद्धा छान आलेला आहे। मी हातावरती थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे। आता आपण हे पीठ मिनिटभर मळून घेऊया। आता आपल्याला यामधून लिंबा एवढा गोळा काढून घ्यायचा आहे आणि आपण त्याला हातावरतीच गोल करून घेणार आहोत। हे बघा, हाताला मी थोडंसं तेल लावून घेते। आता आपण हा वडा हातावरतीच थापून घेणार आहोत। तर मी तुम्हाला दाखवते। हे बघा, फक्त हा भाग आहे ना, याने आपल्याला इथे वरच्या बाजूला असं थापून घ्यायचं आहे। हे बघा, इथे आपला वडा थापून तयार झालेला आहे। याच प्रकारे आपण सर्व वडे तयार करून घेऊया। गॅसवरती मी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे। आता आपण त्यामध्ये वडा सोडून घेऊया आणि मीडियम गॅसवरतीच आपण हा वडा तळून घेणार आहोत। मिनिटभर आपल्याला अजिबात याला चमचा लावायचा नाहीये। तुम्ही बघू शकता, वडा आपोआप फुगून मस्त वरती आलेला आहे। आता आपण त्याला उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित आपण तळून घेऊया। हे बघा, आपला वडा व्यवस्थित दोन्ही बाजूने तळून झालेला आहे। आता आपण हा काढून घेऊया आणि याच प्रकारे आपण सर्व वडे तयार करून घेऊया।
तर अशा प्रकारे इथे आपले कोंबडी वडे बनवून तयार झालेले आहेत। नॉनव्हेज प्रेमींसाठी चिकन किंवा मटन म्हणजेच आवडीचा विषय। चिकन किंवा मटन सोबत आपण विविध प्रकारचे पदार्थ आवडीने खातो, जसे की तांदळाची भाकरी, चपाती, पराठा, घावणे इत्यादी। याचबरोबर एक अस्सल मालवणी पदार्थ कोंबडी वडे फार आवडीने चिकन सोबत खाल्ले जातात। हेच कोंबडी वडे कसे करायचे ते आज आपण पाहिले। तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल व तुम्ही ती घरी नक्की ट्राय कराल याची मला खात्री आहे। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका हटकेदार रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।